ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। ऑलिव्ह रिडले कासवांचं संवर्धन आणि पर्यावरण रक्षण अशा दुहेरी हेतूनं कालवी येथील संदेश राऊळ या युवकानं प्रयत्न सुरू केलेत। ऑलिव्ह रिडले कासवाची 45 अंडी त्यांचं संरक्षण त्यानं केलंय। तब्बल 52 दिवसांनी यातून पिल्ले बाहेर येणार आहेत, याची माहिती घेतली आहे आमच्या सिनियर करस्पॉन्डंट देवयानी वरसकर यांनी। नमस्कार। सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की सुंदर असे समुद्रकिनारे, निळशार पाणी, सफेद धोप वाळू आणि मस्तपैकी माडांच्या झाडांची मुक्त अशी इथे असलेली झाडं आणि त्यांच्या सावलीमध्ये बसून समोरचा सुंदर समुद्रकिनारा बघणं यासारखं सुख ते नाहीच। त्यात करून जर मावळतीचा सूर्याचा सुंदर असा नयन मनोहर असं जर समोर दृश्य असेल तर या समुद्रकिनाऱ्यावरून पाय काढावासाच वाटणार नाही। परंतु त्याचबरोबर या समुद्रकिनाऱ्यांची अशी खासियत आहे की इथे ऑलिव्ह रिडले ही जी कासवं आहेत ती कासवं इथे अंडी घालतात आणि त्याची पिल्लं जेव्हा बाहेर येतात ती समुद्रामध्ये परत जातात। हा जो काही नजारा असतो तो केवळ अद्वितीय अद्भुत असा असतो। आज आपण अशाच एका समुद्रकिनाऱ्यावरती आलेलो आहोत की जिथे ऑलिव्ह रिडले कासवाने अंडी घातलेली आहेत आणि त्या अंड्यांचं, त्या कासवांचं संवर्धन करण्याची जबाबदारी इथल्या युवकांनी घेतलेली आहे। आज आपण आहोत कालवी बंदरमध्ये। कालवी हे बंदर वेंगुर्ले तालुक्यात आहे आणि इथे या कालवी बंदरावरती नुकतीच ऑलिव्ह रिडले कासवांनी अंडी घातलेली आहेत। खरं तर यापूर्वी वांगणीला अशीच कासवांची जत्रा झालेली होती, परंतु आता या कालवी बंदरावरती देखील या ऑलिव्ह रिडले कासवांनी अंडी घातलेली आहेत आणि त्या कासवांचं, त्या अंड्यांचं संरक्षण, संवर्धन आणि त्यांना पुन्हा समुद्रात सोडण्याची एक आपली जबाबदारी आपण जे निसर्गाचं देणं लागतो त्याचा पण इथल्या युवकांनी घेतलेला आहे आणि त्याच्यात मधलाच एक युवक आहे संदेश राऊळ। संदेश, तुझं स्वागत आहे। खरं तर तुझं सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन की तू तुझ्या चाणाक्ष नजरेने ही गोष्ट बघितलीस आणि या कासवांच्या अंड्यांचं संवर्धन किंवा त्यांची जबाबदारी थोडक्यात तू घेतलीस। आता तू एका मुलाचा बाप आहेस, परंतु ह्या 40 पिल्लांची, 40 अंड्यांची जबाबदारी तू घेतली, म्हणजे 40 पिल्लांचं संवर्धन करण्याची जबाबदारी तुझ्यावरती आहे। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू किनारपट्टीवरती राहतोस, त्यामुळे किनाऱ्याशी, इथल्या जीवसृष्टीशी तुझा खूप जवळचा संबंध आहे, तुला त्याच्याबद्दल आत्मीयता आहे। हे ऑलिव्ह रिडले कासव जेव्हा इथे आलं तुला कसं समजलं ते काय करणार आहेत किंवा काय तुझं त्यावेळेसचं तुझं म्हणजे बघणं किंवा तुझं अनुमान काय होतं? रात्रीच्या वेळी आम्ही ज्यावेळी शतपावली करायला आलेलो त्यावेळी कासव इथे आलेलं, इथे चढलेलं याच ठिकाणी। नंतर मग आम्ही बघितलं तर कासव अंडी घालत होतं, अंडी घालायला त्याच पोझिशनमध्ये होतं। नंतर मग आम्ही थांबलो, जवळपास 2 तास कासव ते अंड्याचं प्रोजेक्ट त्याचं ते काय करत होतं। नंतर मग हळूहळू पुढे येऊन कासवाने तिकडे अंडी घातली आहेत। अच्छा, त्या ठिकाणी। हां, म्हणजे तिथे अंडी त्याने घालायला जेव्हा आला, तू शतपावली करताना म्हणजे रात्री बघितलंस तू त्यांना ते कासव आलेलं होतं, परंतु ते आल्यानंतर म्हणजे कासव अंडी घालायला आल्यानंतर त्याची म्हणजे त्याचं एकूण त्यावेळेस कार्यकरण काय असते, म्हणजे तो कसा वागत असतो, ते कासव कसं वागत असते, तो काय करत असतो? कासव ज्यावेळी किनाऱ्यावर येतो, वरती येतो, त्यावेळी तो पुढच्या पायाने खड्डा खणतो, त्यानंतर मान घालतो खाली, नंतर त्या मानेने थोडी माती साईडला करतो, नंतर मग त्या जिथे माती साईडला केलेली असते त्याच्या थोडं पुढे जाऊन नंतर मागच्या पायाने जसं पोकलँड हे करतात, माती काढतो,
त्या टाईप दोन्ही पायाने माती काढली जाते त्याची. अच्छा. आणि नंतर मग जवळपास 1.5 फूट खोल खड्डा करून त्याच्यात अंडी घातली जातात. अच्छा, म्हणजे 1.5 फूट खड्डा तो खोल खणतो आणि नंतर त्याच्यामध्ये तो ते कासव अंडी घालते. परंतु त्याच्यापूर्वी तो काही असते का, म्हणजे त्याचे इतर त्याचं बिहेवियर किंवा काय? तसं काय आम्हाला काही जाणवलं नाही, पण हा पोझिशन आहे, हे पोर्शन आहे ना, म्हणजे मार्चचा जो अंड्याचाच कालावधी आहे. त्यामुळे आम्हाला माहिती आहे की किनारपट्टीला जे कासव येतं ते अंडी घालायलाच येतं. मार्च हे 4 महिने अंड्याचाच बरोबर. आता ही जी कासव अंडी इथे घालायला येतात, साधारण ती किती मोठी असतात, काय तुझं निरीक्षण आहे? जवळपास 50 ते 60 किलोची कासव असतात. बरं. आणि ती जेव्हा येतात, म्हणजे समुद्रातूनच येतात ती, कारण ती पाण्यातली कासव आहेत, ती साधारण किती कालावधी असतो हे सगळं त्यांचं, हे अंडी वगैरे घालेपर्यंत त्यांना किती कालावधी लागतो? जवळपास कासव वरती आल्यानंतर 2 ते 3 तास लागतात त्याला अंडी घालण्यापर्यंत. कारण मातीचा जसा नमुना असतो जो घट्टपणा किंवा नरमपणा, त्यावरती त्याचं डिपेंड असतं की अंडी कुठे घालायची. ते जिथे वरती नरम असेल आणि खाली घट्ट असेल त्याच ठिकाणी कासव अंडी घालते. अच्छा, मग आता जेव्हा ती ऐकलं हे पण काय अशी वाळू पाणी लागला तर तिथे नाही घालत, हां. सुक्या वाळूतच ती अंडी घालतात. अच्छा, म्हणजे सुक्या वाळूमध्ये अंडी घालतात. आता हे जे ऑलिव्ह रिडले कासवाने इथे अंडी घातलेली आहेत, त्याच्या पूर्वी त्याने इथे, म्हणजे तू मगाशी दाखवलेस की खड्डे काही खणलेले होते, असे हे खड्डे, म्हणजे हा सुद्धा खड्डा त्यांनीच खणलेला आहे बहुतेक. तर तो काही असं म्हणजे हे करतो का की बाबा हा खड्डा आपल्याला सुटेबल नाहीये, मग जसं तुम्ही म्हणाला तसं की हे नाही, ही इथे मऊ माती आहे तर इथे घालता कामा नये, असं करून त्याने आता कुठे अंडी घातलेली आहेत? असं करून आता त्यांनी इथे अंडी घातलेली आहे. हां. या ठिकाणी अंडी घातलेली आहे. अच्छा, हां, ही इथे अंडी घातलेली आहेत. हा घरटा तयार केलेला आहे इकडे. बरं. म्हणजे आता ही इथे साधारण किती अंडी आहेत? याच्यात जवळपास 43 अंडी आहेत. याच्यात ती 2 महिन्यांनी म्हणजे 52 ते 55 दिवसांनी अंडी पिल्लं बाहेर येतात. बरं. पण यांना आता समजा ही आता इथे अंडी घातलेली आहे, तर यांना धोका कोणाचा असू शकतो? धोका म्हणजे आता त्याचं काय हे नाही, धोका काय नाही. फक्त कुत्रे किंवा मांजर किंवा कोणी असे जनावरं आली तरच त्याचा धोका आहे. सगळी अंडी येतात अशी नाही तिला. हां, म्हणजे आता समजा 40 अंडी आहेत तर किती साधारण त्याच्यातली येतील? 30-25 असे किती अंडी येतील त्याच्यावर डिपेंड नाही. काय कधी कधी पूर्ण पण काहीच येत नाही. मागे तिकडे त्या साईडला घातली त्यावेळी सगळी खराब झालेली. आता ही इथे जवळजवळ 40-42 अंडी आहेत. ही जेव्हा 52 दिवसांनी जेव्हा पिल्लं त्याच्यामध्ये तयार होतील, ती स्वतः ती वर येतात. मग आता साधारण तुमचं निरीक्षण कसं असते त्यावेळेस की बाबा ही आता पिल्लं आता आहेत बाबा, 52 दिवस पूर्ण होत चाललेले आहेत, मग तुम्हाला रात्रंदिवस इकडे लक्ष देऊन ठेवावं लागत असेल? इथेच येतात, वरती येतात, नंतर मग रात्री येऊन बघून जातो, नंतर सकाळी जर नाही आली तर सकाळपर्यंत ती आपोआप वरती आलेली असतात. आणि नंतर मग त्यांना तुम्हाला सोडावं लागते की ती स्वतः पाण्याच्या दिशेने वाटचाल हा करतात? घरटा वरती उचलला की ती आपोआपच पाण्याच्या दिशेने जाऊ शकतात. किंवा आम्ही त्यांना एका बकेटमध्ये घेऊन ती समुद्रात सोडतो. कारण काय, कारण वरून कावळे किंवा काही हे पक्षी असतील तर त्यांना उचलून घेऊन जाऊ शकतात, ते खाऊ शकतात. अशी जी असतात ना, जी माती जरा दबली जाणार जेव्हा पिल्लं तयार होणार ना, तेव्हा ही जी आजची माती आहे ना ती खाली दबली जाणार. बरं. एकूणच आपण बघितलं की संदेशने इथे ऑलिव्ह रिडले एक कासव बघितलं आणि त्यांनी इथे जवळजवळ 40-42 अंडी घातलेली आहेत. त्यांनी त्याला संरक्षण देण्यासाठी असं एक घरटं तयार केलेलं आहे. त्यांनी एक वायरचा मेश लावलेला आहे आणि तिथे त्यांनी लेबलिंगसुद्धा करून ठेवलेलं आहे. आता 52 दिवसानंतर ही अंडी जेव्हा म्हणजे त्याचं हॅचिंग होईल आणि जेव्हा ती पिल्लं बाहेर येतील, निश्चितच तो जो नजारा असणार आहे तो तर बघण्यासारखाच असणार आहे. परंतु त्यापेक्षाही किनारपट्टीवरचे हे युवक, ही माणसं की जे
निसर्गाला आपला देव, आपला गुरु, आपलं सर्वस्व मानतात आणि त्या निसर्गातले हे जे काही घटक आहेत त्यांचं संवर्धन, त्यांचं जतन करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असतात. खरंच अशासारख्या संदेशसारख्या युवकांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे, कारण हा आपला संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. जर असे ऑलिव्ह रिडले कासवांचं जिकडे जिकडे अशी अंडी घालण्याची जी स्थानं आहेत तिथे जर कॅल्क्युलेटेड आपण ठरवून जर पर्यटनाच्या दृष्टीने जर त्याला एक वेगळं जर त्याला स्थान जर दिलं तर निश्चितच हे जे ऑलिव्ह रिडले कासवांचं जे काही हॅचिंगची ही जी काही स्थानं आहेत ती निश्चितच नावारूपाला येतील आणि एक वेगळं पर्यटनाचं आणि पर्यायाने इथल्या माणसांना थोडासा रोजगार मिळण्याचे एक संधी या माध्यमातून त्यांना उपलब्ध होऊ शकते. संदेश, अशाच प्रकारचं ह्या काकांचं सुद्धा एका ठिकाणी आहेत असं तू म्हणालेलास. ती कुठे आहेत? इथे जवळपासच आहेत? म्हणजे एकूण 2 कासवं होती असं म्हणाला, म्हणजे एकाने इथे घातलेलं आहे, एकाने तिथे अंडी घातलेली आहेत. अशा पद्धतीने त्यांनी देखील तिथे त्याचं घरटं करून ठेवलेलं आहे. ही साधारण किती अंडी आहेत इथे? 92 आहेत. 92 अंडी आहेत. बरं, म्हणजे हे मोठं हे आहे. जनरली एखादं कासव जे असते ते एका वेळेस किती अंडी घालते? 125, 130, 90, 100 अच्छा, असे अंडे घालतात. बरं, अच्छा. आता हे त्यांनी इथे म्हणजे 90-92 अंडी आहेत. मला वाटते ते तिथे पाठी त्यांनी प्रयत्न केला होता खड्डा खणण्याचा. प्रयत्न तिकडे केला होता. हा. पाणी लागणार ना, मी तिथून इकडे हाटल्याने घातली. हां हां प्रयत्न तिथे केला होता. आम्ही तिथे 2 तास बसलो. त्याची ह्या केला अंडी घातल्याच्या नंतर ती मग आम्ही इथे काल घातली 6 तारखेला. अच्छा, म्हणजे आता 6 तारखेच्या पुढे 52 दिवसानंतर 52 ही दिवसानंतर पिल्लं बाहेर येणार आणि ती समुद्राच्या दिशेने. फॉरेस्टरला बोलवून हाडून समुद्राच्या मार्गे व्हिडिओ करून पाठवणार. अच्छा, म्हणजे नेहमी अशीच प्रोसिजर असते का की फॉरेस्टरला बोलवायचं, त्यांना ती त्याला फोटो मारून तो आला नाही तर निदान ते शूटिंग करून त्याला पाठवायचं बरं याच्या मोबाईलवर. असं प्रोसिजर असते ती. बरं संदेश, आता जसे ह्यांनी सांगितलं की फॉरेस्टरला बोलवून त्याचं शूटिंग करून पाठवावं लागते, कशासाठी हे करावं लागते? एक त्यांना म्हणजे आमच्या लोकांना फॉरेस्टरच्या अंडर जर काय पाठवलं तर गव्हर्नमेंटकडून काही मोबदला किंवा काही मोबदला मिळवू शकतो. अच्छा, म्हणून ते आम्ही त्यांच्या थ्रू असं पाठवतो. बरं, म्हणजे त्याच्यातून एक थोडंसं काही अल्पस्वल्प जे काय असेल ते तुम्हाला त्याचं संवर्धन केल्याचं म्हणा किंवा जो काही मोबदला असतो तो मिळू शकतो. पण आता उद्या समजा भविष्यामध्ये अशी इथे ऑलिव्ह रिडले कासवं जास्ती प्रमाणात जर समजा असं अंडी घालायला येऊ शकली तर तुमच्यासारख्या युवकांना एक वेगळी रोजगाराची संधी इथे किंवा वेगळ्या पर्यटनदृष्ट्या एक वेगळा रोजगार उपलब्ध होण्याची एक संधी मिळू शकते. त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का किंवा तुम्ही तसं काही ठरवलेलं आहे का? करणार आहोत. माझ्या मित्रांना वगैरे बोलून ते करणार आहोत. जसं वांगणीला जसं कासव जत्रा भरते त्याप्रमाणेच इथे पण कासव जत्रा भरावी अशी आमची इच्छा आहे. बरोबर, नक्कीच. एकूण बघितलं आपण ह्या कालवी बंदराकडे ऑलिव्ह रिडले कासवांनी काही 2 ठिकाणी अंडी घातलेली आहेत आणि तब्बल 52 दिवसानंतर ह्याच्यातली ही जी छोटी छोटी कासवं आहेत ती बाहेर पडून समुद्राच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहेत. ऑलिव्ह रिडले हे कासवच मुळात दिसायला अत्यंत देखणं असं कासव असते. हिरव्या पाठीचं सुंदर शेप असलेलं हे कासव बघण्यासाठी खूप लांब लांबून लोक येत असतात. समुद्राच्या ह्या पाण्याची गाज, सुंदर असा हा समुद्रकिनारा आणि ह्या समुद्रकिनाऱ्यावरती ऑलिव्ह रिडले या कासवांनी घातलेली अंडी निश्चितच कालवीमधल्या ह्या किनारपट्टीवरच्या तरुणांना हा एक वेगळा रोजगाराचा एक संधी उपलब्ध होऊ शकते. शासनाने सुद्धा अशी ही जी ठिकाणं आहेत की जिकडे ऑलिव्ह रिडले कासवं येतात आणि अंडी घालतात अशी ठिकाणं जर आयडेंटिफाय केली तर निश्चितच या कासवांचा जो अंड्यामधून पिल्लं बाहेर येण्याचा जो 52 दिवसांचा कालावधी आहे त्या 52व्या, 53व्या, 51व्या दिवशी इथे जर पर्यटक जर आले आणि हा जर त्यांनी नजारा बघितला तर निश्चितच इथल्या युवकांना देखील एक मदत होऊ शकते. या किनारपट्ट्यांवरची गजबज आणखीन वाढू शकते आणि ह्या कासवांच्या संवर्धनासाठी जास्तीत जास्त युवक उद्युक्त होऊ शकतात.
कालवी बंदरावरच्या संदेश राऊळ याने एक पाऊल उचलत स्वतःहून ह्या कासवांच्या अंड्यांचं संवर्धन करण्याचा विडा उचललेला आहे आणि त्या प्रयत्नांना त्याला यश देखील मिळेल. परंतु या प्रयत्नांना जर कमर्शियल किंवा जर त्याला थोडंसं याची जर जोड मिळाली, पर्यटनाची जर जोड मिळाली, तर निश्चितच या तरुणांच्या आयुष्यामध्ये एक चांगली सुंदर अशी नवीन पहाट जी सुबत्ता पूर्ण असेल अशी पहाट उगवू शकते. कॅमेरामन मयूरसह मी देवयानी वरसकर, कालवी बंदर, केळूस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.